पाऊस हवासा नकोसा. पावसाच्या दिवसात भिजण्याची मजा काही आगळीच असते. अशा या निखळ आनंदाला आणि अल्लड वातावरणाला साजेशी काहीशी मस्तीभरी कविता पाऊस हवासा नकोसा सादर करत आहे शोभा संडे. तुम्हालाही वाटेल छत्री नको, रेनकोटही नको, फक्त हवी तुझी आणि पावसाची साथ आणि खिडकीत बसून गरमागरम भज्यांवर मारायचा मस्तपैकी ताव. पावसाच्या थेंबाचे संगीत ऐकत हातात हवा चहाचा गरम कप. तुझ्या नजरेत नजर मिळवून सगळं जग कसं होतं एकदम गप्प. चला तर ऐकूया पाऊस हवासा नकोसा. वैशाख वणवा संपण्याची वाट बघतो, रिमझिम पावसाची चाहूल लागण्यासाठी. ओल्या मातीचा सुगंध, रातराणीचा गंध जपण्यासाठी. प्रेमिकेच्या कानात हळूवार वारा सांगत आहे, तिला टाक पुढे पाऊल. वाट बघत आहे प्रियकर एका छत्रीत जवळीक साधण्याची. गालावर जे ओघळणारे थेंब ओठांनी चुंबून घ्यावे, लाजेने गोरा मोरा चेहरा ओढणीत झाकून. हाताने त्याने हात दूर करावे, मनोमिलनाचा किती गोड शहारा. तारगट मुलांची पग मजा मस्ती, गरमा गरमा भजी पाव, कांद्या भजीवर मारायचा ताव. आईच्या मायेचा रट्टा खायचा, बतराम बरोबर चपिलात उड्या मारत येणाऱ्या. पावसाचा आनंद मनमुराद घेता येतो. छोट्या ताहुल्याला काही नाही कळत, पण आईच्या कुशीत प्रेमाची उब मिळवायची. मग रडण्याचे नाटक चिमुरयालाही बनवतो खोडकर हा पाऊस. मोरालाही पिसारा फुलवायचा, थुई थुई नाचायचे. यालाही पण फुलवायचा या येणाऱ्या पावसात. नागालाही वारुळा बाहेर येऊन डोलायचे. नाही गरज लागत त्याला पुंगीची. पाऊस येण्याची ही नाजूक भावना त्यालाही डोलवते आनंदाने. शेतकऱ्याची तराई काळी माती, येणाऱ्या पावसाने तृप्त झाली माती. धरतीचा हिरवागार शालू बघून तो सुखावतो. कष्ट विसरून आनंदी होतो, मन टवटवीत होते. त्याच्या डोळ्यात जिवंत ज्योत दिसते. येणारा पाऊस त्याला सुखावतो. नदी तर होते कावरी बावरी,
आतून धुंद होऊन वाहते सागरामध्ये सामावून घेण्यासाठी पावसाच्या या एका सरीची चाहूल क्षणार्धामध्ये वाढत जाते प्रेमाचे काहूल निसर्गाची ही